ज्येष्ठ आंबेडकरवादी लेखक डॉक्टर कृष्णा किरवले यांचा राहत्या घरी खून, किरवले शिवाजी विद्यापीठाच्या मराठी विभागाचे माजी प्रमुख, हत्येमागचं कारण अजून अस्पष्ट। रावसाहेब दानवेंच्या मुलाच्या लग्नातही सेना भाजपात मानापमान नाट्य। चंद्रकांत खैरेंना पहिल्या रांगेत बसू देण्यास सावेंनी विरोध केल्यानं सेनेचे अंबादास दानवे संतापले। स्वाभिमानीच्या चिंतन बैठकीला सदाभाऊंची दांडी, पुण्यात असूनही जाणं टाळलं। राजू शेट्टी थांबलेल्या सर्किट हाऊसमध्येही फिरकले नाही खोल। तूर खरेदीचा घोळ कायम, नाफेड शेतकऱ्याला हमीभाव देण्याचा करतोय प्रयत्न, मात्र नाफेडच्या ग्रेडिंगमुळे शेतकरी कंटाळला। सिंधुदुर्गच्या दोडा मार्ग आणि तिलारी भागात हत्तींच्या उपद्रवाने शेतकरी हवाल देईल, हत्तींचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्याची शेतकऱ्यांची मागणी। गडचिरोलीच्या सिरोंचा तालुक्यात अवैध वाळू उपसा, रेतीची थेट हैदराबादला तस्करी होत असल्याचा गंभीर प्रकार उघड, 69 ट्रक जप्त आणि 11 ट्रक चालकांना अटक। कोल्हापूर जिल्ह्यातल्या उमळगावमध्ये मशिदीच्या स्वरूपात मंदिराची उभारणी, हिंदू मुस्लिम धर्माच्या सामाजिक सलोख्याची साक्ष देत शेकडो वर्षांपासून उभा आहे मंदिर। आणि विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात उन्हाच्या झळा, जागतिक हवामानाच्या बदलामुळे यावर्षी उकाड्याचा जास्त प्रमाणात त्रास होण्याची शक्यता, तर कोकण किनारपट्टीचं तापमान थेट 42°C। नमस्कार, मी संदीप देसाई, गावाकडच्या बातम्यांमध्ये एक ब्रेकिंग बातमी पाहणार आहोत। बातमी आहे कोल्हापूरमधली, ज्येष्ठ आंबेडकरवादी लेखक डॉक्टर कृष्णा किरवले यांचा खून करण्यात आलेला आहे। कोल्हापूरच्या राजेंद्रनगर परिसरातल्या राहत्या घरी बेडरूममध्ये त्यांचा खून झाल्याचं उघड झालंय। किरवले हे शिवाजी विद्यापीठाच्या मराठी विभागाचे माजी प्रमुख होते, विद्यापीठातील आंबेडकर अध्यासनाचे सुद्धा ते प्रमुख होते, अशा एका आंबेडकरवादी लेखकाचा खून करण्यात आलेला आहे। आपल्यासोबत रिपब्लिक नेते आहेत राजेंद्र गवई। गवई सर, आपण बघतोय की किरवले सर यांचा खून करण्यात आलेला आहे, आंबेडकरवादी लेखक आहेत, आंबेडकरी विचारांचा वारसा पुढे घेऊन जाणारा लेखक होता, काय सांगा? प्राध्यापक किरवले यांची हत्या अतिशय दुर्दैवी आहे। बाबासाहेबांचे विचार प्रखर पणे मांडणारे ते साहित्यिक होते। पानसरेंचा खून झाला, दाभोळकरांचा खून झाला, यानंतर पुरोगामी विचाराच्या लोकांनी बाहेर पडावं की काय यावरती विचार करावा लागेल। आज सरकारने याकडे लक्ष देणं फार आवश्यक आहे, अन्यथा कोणीही पुरोगामी विचार प्रखरपणे आपले विचार मांडणार नाही। धन्यवाद राजेंद्र सर, तुम्ही IBN लोकमतशी बोललात त्याबद्दल। आपण बघितलं की राजेंद्र गवई रिपब्लिक नेते आपल्या सोबत होते, ज्येष्ठ आंबेडकरवादी लेखक डॉक्टर कृष्णा किरवले यांचा खून झालेला आहे, कोल्हापूरच्या राजेंद्रनगर परिसरातल्या राहत्या घरी बेडरूममध्ये त्यांचा खून झाल्याचं उघड झालंय। डॉक्टर किरवले हे शिवाजी विद्यापीठाच्या मराठी विभागाचे माजी प्रमुख होते, विद्यापीठातील आंबेडकर अध्यासनाचे सुद्धा ते प्रमुख होते, आणि अशा आंबेडकरवादी विचार जपणाऱ्या लेखकाचा खून करण्यात आलेला आहे। या खुनामागे काय कारण आहे ते अद्यापही स्पष्ट झालेलं नाही आहे, मात्र एका आंबेडकरवादी विचारांच्या लेखकाची हत्या करण्यात आलेली आहे, त्यांचा खून करण्यात आलेला आहे। ज्येष्ठ आंबेडकरवादी लेखक डॉक्टर कृष्णा किरवले यांचा खून करण्यात आलेला आहे। राजेंद्रनगर परिसरातल्या राहत्या घरी बेडरूममध्ये त्यांचा खून झाल्याचं उघड झालेलं आहे। डॉक्टर कृष्णा किरवले यांना पोलीस संरक्षण दिलं जात होतं, मात्र स्वतः डॉक्टर कृष्णा किरवले यांनी पोलीस संरक्षण नाकारलं असल्याची सुद्धा माहिती समोर येते। आणि डॉक्टर किरवले हे शिवाजी विद्यापीठाच्या मराठी विभागाचे प्रमुख होते आणि त्याचबरोबर विद्यापीठातील आंबेडकर अध्यासनाचे ते प्रमुख सुद्धा होते। आपण बघतोय आंबेडकरी वारसा पुढे घेऊन जाणारे एक लेखक डॉक्टर कृष्णा किरवले यांचा खून झालेला आहे। कोल्हापूरमधल्या राजेंद्रनगर परिसरात राहत्या घरी बेडरूममध्ये त्यांचा खून झाल्याचं उघड झालंय।
डॉक्टर किरवले हे शिवाजी विद्यापीठाच्या मराठी विभागाचे प्रमुख होते. विद्यापीठातली विद्यापीठात जे आपल्यासोबत जोगेंद्र कवाडे आहेत. कवाडे सर, आपण बघतोय की डॉक्टर किरवले यांचा खून झालेला आहे, एक आंबेडकरी विचार पुढे घेऊन जाणाऱ्या लेखकाचा खून झालेला आहे. आपण बघतोय गेल्या अनेक दिवसांमध्ये अशा प्रकारच्या घटना घडताना दिसत आहेत, कसं बघताय याच्याकडे? डॉक्टर दाभोळकर, पानसरे, कलबुर्गी या प्रवृत्तीने त्यांचा खून केला. तीच प्रवृत्ती प्रखर आंबेडकरवादी डॉक्टर कृष्णा किरवले यांचा खून करणाऱ्या मागे अशा शक्ती आहेत. हे अत्यंत भयानक घटना आहे. कृष्णा किरवले सारख्या एका विद्वान माणसाचा आणि ते प्रखर आंबेडकरवादी माणसाचा, साहित्यिकाचा, विचारवंताचा अशा प्रकारचा खून होणं हे बाब अत्यंत धक्कादायक आहे. आणि या संदर्भामध्ये आमचे भीम सैनिक कोल्हापुरातील त्या ज्यांनी हे अत्यंत निर्घृण अशा प्रकारचं कृत्य केलं त्याला शोधून त्याला योग्य प्रकारचं धडा शिकवल्याशिवाय सरकारने या संदर्भामध्ये तातडीनं हालचाल करावी आणि जे कोणी आरोपी असतील, अपराधी असतील आणि आंबेडकरवादी लोक गप्प बसणार नाही झालं का लक्षात. ज्याप्रमाणे दाभोळकर, पानसरे, कलबुर्गी यांची हत्या झाली, परंतु आंबेडकरवादी प्रखर आंबेडकरवादी कृष्णा डॉक्टर कृष्णा किरवले यांचा खून म्हणजे आंबेडकरी चळवळीवर उभारलेलं शस्त्र आहे आणि आंबेडकरी जनता हे कदापि खपवून घेणार नाही आणि वेळच पडली तर का जेव्हा पत्र असू दिल्याशिवाय राहणार नाही. अगदी सरकारने ताबडतोब आरोपी नाटक करावी, त्यामध्ये सनातनचा हात आहे की नाही हे शोधून काढावं. आणि मला असं वाटतं की सनातनची प्रवृत्ती आहे ही, सनातनची सनातनी प्रवृत्ती आहे हे जोपर्यंत समूळ नष्ट होत नाही तोपर्यंत आमच्या देशामध्ये पुरोगामी विचारवंतांची अशाच प्रकारची वाट लावण्याचा प्रयत्न केला जाईल. अगदी धन्यवाद कवाडे सर, तुम्ही आय बीन लोकमतशी बोलला त्याबद्दल. आपण बघितलं प्राध्यापक जोगेंद्र कवाडे आपल्या सोबत होते, कलबुर्गी असतील त्याचबरोबर कॉम्रेड पानसरे असतील, डॉक्टर दाभोळकर असतील, यांच्या हत्ये यांचे मारेकरी अद्यापही मोकाट आहेत आणि डॉक्टर कृष्णा किरवले यांची सुद्धा हत्या आज करण्यात आलेली आहे. ज्येष्ठ आंबेडकरी विचारवंत होते कृष्णा किरवले आणि आपण बघतोय की पुरोगामी विचार मांडणाऱ्या लेखकांचा, विचारवंतांचा अशा प्रकारे हत्या करणं हे पुरोगामी महाराष्ट्राला लाजवणारीच घटना आहे. वळ्या पुढच्या बातमीकडे. निवडणुका संपल्या तरी सेना भाजपमधलं वाकयुद्ध संपलेलं नाही याची झलक पाहायला मिळाली ती भाजप प्रदेश अध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्या मुलाच्या लग्नात. सेनेचे गटनेते खासदार चंद्रकांत खैरे लग्न सोहळ्यासाठी आले. स्टेजवर चढताना ते विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांच्या रांगेत बोलत बसले. त्याचवेळी गिरीश बापट आणि पंकजा मुंडे स्टेजवर आल्या, मात्र त्यांना बसायला जागा नव्हती. यावेळी भाजप आमदार अतुल सावे स्टेजवर धावले. त्यांनी खासदार खैरे यांना सेनेच्या नेत्यांना पाठीमागे जागा ठेवल्याचं सांगितलं, मात्र खैरे यांनी सावेंच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. त्यानंतर सावे यांनी खैरे यांना मागे बसण्याची सूचना केली, त्यावर खैरेंनी सावेंना चांगलंच सुनावलं. दोघांमध्ये बाचाबाची सुरू असताना सेनेचे मंत्री अर्जुन खोतकर आणि केसरकर तिथं आले, त्यामुळे ही बाचाबाची वाढत चालली होती. अखेर सेनेचे जिल्हाध्यक्ष अंबादास दानवे यांनी सेनेच्या नेत्यांना लग्नातून बाहेर पडण्याच्या सूचना केल्या. प्रकरण लक्षात येताच विधानसभा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी मध्यस्थी केली. त्यांनी अतुल सावेंना समजावलं आणि खैरे पहिल्याच रांगेत बसून राहिले, मात्र हा प्रकार सेना नेत्यांच्या जिव्हारी लागला एवढं मात्र नक्की. काल भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांचे पुत्र संतोष दानवे यांचा शुभविवाह होता आणि त्यांच्या लग्नाच्या व्यवस्थेत काही बैठक व्यवस्थेत खैरे साहेब बसले होते. तर भारतीय जनता पार्टीचे जे आमदार आहेत अतुल सावे यांनी खैरे साहेबांना मागे बसायचं सांगितलं. तर खैरे साहेब काही फक्त खासदार नाही आहे, शिवसेनेचे एक मराठवाड्यातले महाराष्ट्रातले ज्येष्ठ नेते, शिवसेनेचे लोकसभेत गटनेते म्हणून त्यांनी काम केलं अटलजीचं सरकार असतात, त्यामुळे त्यांचा स्टेटसही तसा मोठा आहे, फक्त ते काही खासदार नाही. म्हणून अशा एवढ्या मोठ्या स्टेटसच्या माणसांना याच्यात रावसाहेब दानवेंची काही चूक नाही, म्हणजे व्यवस्थित होते आमदार अतुल सावे यांनी खैरे साहेबांचा मला असं वाटतं थोडंसं आता हे घरगुती कार्यक्रम कौटुंबिक कार्यक्रम आहे, परंतु
त्यांनी त्या पद्धतीनं थोडंसं खैरे साहेबांचा अवमान करण्याचा प्रयत्न केला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या जिल्हा परिषद पराभवाच्या चिंतन बैठकीला सदाभाऊ खोत यांनी दांडी मारली. पुण्यात असून सुद्धा सदाभाऊंनी बैठकीला जाणं टाळलं. राजू शेट्टी थांबलेल्या सर्किट हाऊसला सदाभाऊ खोत यांचं बुकिंग असूनही तिथे ते फिरकले सुद्धा नाहीत. वाद विकोपाला गेला असल्याचं या सगळ्या घडामोडींवरून स्पष्ट होत आहे. पुढची बातमी आहे तुरीच्या खरेदी संदर्भातली. नाफेडनं शेतकऱ्यांच्या तुरीला हमी भावात खरेदी करून भाव देण्याचा प्रयत्न केला खरा, पण खरेदीत घोळ असल्यानं ग्राहक नाहक त्रास सहन करावा लागतोय तो शेतकऱ्याला. हमी भावामध्ये तुरीच्या खरेदीला सुरुवात होता. शेतकऱ्यांनी बाजार समितीमध्ये तूर विक्रीला आणली, पण बाजारातील नाफेडच्या ग्रेडिंग पद्धतीनं शेतकरी कंटाळलाय. चांगल्या तुरीच्या मालाला कमी दर्जाच्या ग्रेडिंगमुळे योग्य भाव मिळत नाहीये, त्यामुळे 4 दिवसांपासून शेतकऱ्यांचा माल विकला गेला नसल्यानं शेतकरी बाजारातच थांबल्याचं चित्र आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नाफेडमार्फत तूर जी आहे ती खरेदी केली जाते. खरेदी सुरू होताच शेतकऱ्यांनी बाजारात गर्दी केली आहे. मोठ्या प्रमाणात तुरीची आवक असताना FCI ला माल खरेदीसाठी मनुष्यबळ आणि बारदान वाढवणं आवश्यक होतं, पण बाजारात हमालाची कमतरता असल्याचं कारण पुढे करून जी खरेदी आहे ती संत गतीनं केली जाते. काल सकाळी 9 वाजता मी इथे आलो आणि त्यांना विचारलं की तुरी आहेत आणू का म्हणून, तर ते म्हणे घेऊन या. त्याच्यानंतर मी गाडी भरली आणि माल इथे घेऊन आलो आणि इथे आणल्यानंतर माल खाली करायसाठी जेव्हा त्यांना विचारलं तर म्हणे की माल खरेदी बंद आहे. त्यांनी जर पहिलेच सांगितलं असतं तर माल तसा भरला नसता गाडीमध्ये किंवा आणला नसतं. 2-3 दिन दिवस इथं राहून राहिलेलं कास्तकार जेवायचं का, पैसा नसला तर तुमचा फायदा का, दलाल लोक पैसे देऊन नाही राहिले, 15 दिवसानं चेक देऊन राहिले, त्याचं का? व्यापाऱ्याला विक्री थे तू पळून देण्यापेक्षा त्यांना फ्रेश माल देण्यापेक्षा इकडे माल टाकला तर पळून व्यापाऱ्याकडे त्यांच्याकडे टाकण्यात का मतलब आहे? काही अर्थ नाही त्यांच्याकडे टाकूचे आणि तो फ्रेश माल घेतात. बाकी जो खराब माल निघेल त्याच्यानं तो का जनावराला टाकावा आम्ही कायला टाकावा? मागच्या वर्षी तुरी होत्या 10,000 रुपये क्विंटल आणि यावर्षी आता सध्याच्या घडीला आज 3839 रुपये क्विंटल आहे. गावाकडच्या बातम्यांमध्ये इतरही घडामोडी पाहणार आहोत. एक छोटासा ब्रेक घेऊया, पहा फक्त IBN लोकमत. ब्रेक नंतर बातमी आहे कोकणातली. सिंधुदुर्गातल्या शेतकऱ्यांची हत्तींच्या उपद्रवापासून काही सुटका होताना दिसत नाहीये. दोडामार्ग जवळ तिलारी जलाशयाजवळ दाखल झालेल्या हत्तींनी आसपासच्या परिसरातल्या नारळ आणि केळी बागांची नासधूस करायला सुरुवात केली आहे, त्यामुळे आपल्या इतक्या वर्षांच्या मेहनतीवर पाणी पडेल या भीतीनं शेतकरी हवालदिल झालाय. हातातोंडाशी आलेले माड जमीनदोस्त करणं हे सध्या हत्तींचं रोजचंच काम झालंय. गेले 2 महिने तळकोकणात हेवाळे, वीजघर आणि बांबर्डे परिसरात या हत्तींनी माड, सुपारी आणि केळीचं मोठं नुकसान केलंय. जवळजवळ 2 ते 2.5 महिने आता ह्या सीझनला येऊन थांबलेले आहेत. जसं काय घर बांधतात माणसं बघा, त्या प्रकारचं हे झालेलं आहे. आणि आमचं हे जे हे आपले उन्हाळी आता शेती आम्ही काय केली माहिती आहे, गुरासाठी चारा आहे, तो चाऱ्याचं काय समूह नाशाने केला. तुम्ही आता प्रदर्शन बघितलात, हा प्लॉट तुम्हाला मी दाखवलेला आहे, तो एक खोडवा ठेवलेला होता, तो काय आम्ही सोडूनच दिला. जवळजवळ 3 ते 3.5 3 3.5 केळी होते, त्या तो पूर्णपणे या 2 महिने त्यांनी आज थोड्या उद्या थोड्यासा संपूर्ण खालीच गेला. हत्ती येणं हे काही या भागाला नवीन नाही आहे, पण गेली 3 वर्ष या हत्तींचा उपद्रव कमी झाल्यामुळे अनेक बेरोजगार तरुणांनी केळी, अननस आणि इतर पिकांची लागवड केली आहे. हे सगळं पुन्हा एकदा मातीमोल होणार अशी भीती तरुणांना वाटतेय. बरेचसे तरुण शेतकरी सुशिक्षित बेरोजगार आज प्रायव्हेटेबल कोणाची गुलामगिरी न करता स्वतःच्या कर्तृत्वावरती चांगल्यापैकी व्यावसायिक पिकं घेत होते. असे शेतीपूरक व्यवसायातून लोक आपल्या उपजीविकेसाठी लागणारा जो आर्थिक अर्थसहाय्य आहे हे बऱ्यापैकी कमवत होते. आज 10 वर्ष झाली तरुण शेतकरी वळलेले शेतीकडे असताना हत्ती हे एवढं मोठं संकट आलेलं आहे की तुम्हाला थोडक्यात सांगायचं म्हणजे आमची शेती ही अळवावरचं पाणी झालेलं आहे. हत्तींना पळवून लावण्यासाठी वनविभागाने शेतकऱ्यांना हे असे फटाक्यातले बाण आणि सुतळी बॉम्बही दिलेत, पण हे असे तात्पुरते उपाय करण्यापेक्षा या हत्तींचा कायमचा बंदोबस्त करावा अशी मागणी हवालदिल शेतकरी करतायत. विजय बासुतकर सह दिनेश केळुसकर, IBN लोकमत, सिंधुदुर्ग. पुढच्या बातमीकडे. यावर्षी फेब्रुवारी महिन्यातच उन्हाच्या झळा सुरू झाल्या आहेत. विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये तापमान उच्चांकी पातळी गाठण्याची शक्यता आहे. जागतिक हवामानाच्या बदलामुळे यावर्षी उकाड्याचा जास्त प्रमाणात सामना करावा लागतोय.
यंदा हिवाळा लवकर संपला आणि फेब्रुवारीमध्येच उन्हाचे चटके बसायला सुरुवात झाले. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून येणाऱ्या वाऱ्यांमुळे राज्यातील काही ठिकाणी ढगाळ वातावरण तयार झालंय, त्यामुळे तापमानात वाढ होताना दिसतेय. समुद्र किनाऱ्यावरून वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे आकाश निरभ्र झाल्यानं कोकण किनारपट्टीवरील भिरा इथलं तापमान थेट 42 अंशांवर पोहोचलं. सध्या अशाच उकाड्यानं राज्यभरातली जनता त्रस्त झाली आहे. टेम्परेचर वाढतो म्हणजे सूर्याची एनर्जी त्याला मिळते. जेव्हा सूर्याची एनर्जी बिना ॲटमॉस्फिअर बिलकुल क्लीन आहे, आभाळ स्वच्छ आहे, मॉइश्चर अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळे जे टेम्परेचर वाढतं त्याच्यामुळे दिवसाचे टेम्परेचर वाढतात. दिवसाचं टेम्परेचर वाढलं तर अँटीसायक्लॉनिक विंड्स आणि येणाऱ्या गरम वारा, वॉर्म एअर ॲडवेक्शन म्हणतो आपण त्यांना, या दोन कंडिशन्समुळे टेम्परेचर वाढतात. गावाकडच्या बातम्यांमध्ये पुन्हा एक छोटासा ब्रेक घेऊया, मात्र ब्रेकवर जाण्यापूर्वी एक नजर टाकणार आहोत हेडलाईन्सवर. ज्येष्ठ आंबेडकरवादी लेखक डॉक्टर कृष्णा किरवले यांचा राहत्या घरी खून. किरवले शिवाजी विद्यापीठाच्या मराठी विभागाचे माजी प्रमुख. हत्येमागचं कारण अजूनही स्पष्ट नाही. रावसाहेब दानवेंच्या मुलाच्या लग्नातही सेना भाजपात मानापमान नाट्य. चंद्रकांत खैरेंना पहिल्या रांगेत बसू देण्यास सावेंनी विरोध केल्यानं सेनेचे अंबादास दानवे संतापले. आणि स्वाभिमानीच्या चिंतन बैठकीला सदाभाऊंची दांडी. पुण्यात असूनही जाणं टाळलं, राजू शेट्टी थांबलेल्या सर्किट हाऊसमध्येही फिरकले नाहीत खोल. कोल्हापूर जिल्ह्यातल्या उमळगाव या छोट्याशा गावात हिंदू मुस्लिम धर्माच्या सामाजिक सलोख्याची साक्ष देत शेकडो वर्षांपासून उभ्या असणाऱ्या रामलिंगवरद दानलिंग मंदिराचं एक वेगळं महत्त्व आहे. मशिदीच्या स्वरूपात या मंदिराची उभारणी करण्यात आली आहे आणि हे एकमेव अशा प्रकारचं हिंदू मंदिर आहे. याचं कारण इथले गावकरी असं सांगतात की ज्या काळी या मंदिराची उभारणी झाली त्या काळात महाराष्ट्राच्या या भागामध्ये मुस्लिम राज्यकर्ते होते, त्यामुळे हिंदू मंदिरं उद्ध्वस्त केली जात असत, म्हणून या मंदिराचं बांधकाम मशिदीप्रमाणे करण्यात आलंय. सांगलीपासून 5 किलोमीटर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शेवटचं गाव म्हणजेच उमळगाव. 5000 लोकवस्ती असलेलं उमळगाव कृष्णा नदीच्या काठी वसलेलं आहे. हे गाव प्रसिद्ध आहे ते या मंदिरामुळेच. या ठिकाणी तुम्ही वरच्या बाजूला जे हे फुलं पानं आहेत, ही पानं तुम्ही मोजून बघितला तर 11 पानं आहेत. ती 11 म्हणजे काय आहे हे दिसायला मुसलमानच्या दर्ग्यासारखं दिसतं, पण काय आहे वरच्या बाजूला 11 पानं आहेत. 11 म्हणजे रुद्र, रुद्र म्हणजे शंकर, हे शंकराचा आत अवतार आहे हे बाहेरून दाखवून दिलेलं आहे. या काही घडामोडींसह गावाकडच्या बातम्यांमध्ये इथंच थांबूया. पहा फक्त IBN लोकमत.